नमस्कार. कोकण कन्या या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी आहे फुटी कढी. आपल्यापैकी खूप जणांनी श्रावण पाळला असेलच, म्हणजे मासे खाणाऱ्यांनी. श्रावण अर्धा अधिक सरलाय, आता हळूहळू माशाची आठवण येते. तर अशाच या खवय्यांसाठी आजची रेसिपी आहे फुटी कढी, जी चवीला अगदी माशाच्या रश्श्यासारखी असते, पण तरीही ती आहे संपूर्णतः शाकाहारी. मग करूया सुरुवात. चला तर मग फुटी कढीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. यासाठी लागणार आहे आपल्याला 1 वाटी ओला नारळ, 1 मध्यम आकाराचा टोमॅटो, जो यातला निम्मा आपण बारीक चिरून घेतलाय आणि निम्मा आपण मोठ्या फोडी ठेवलेत, 1 मध्यम आकाराचा कांदा, जो आपण बारीक चिरून घेतलाय, 3 चमचे तिखट. हे तिखट बेडगी मिरचीचं आहे, ज्याला तिखटपणा अजिबात नाही, पण रंगाला मात्र लालसर आहे. चवीनुसार मीठ, 2 मोठे चमचे तेल, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 4 चमचे धणे, पाव चमचा हळद आणि कोथिंबीर बारीक चिरून. आता आपण वाटण करून घेऊया. यासाठी आपण आधी घ्यायचं आहे ओलं खोबरं, अर्धा कांदा, लसूण, धणे, हळद आणि तिखट. यात आता थोडं पाणी घालून आपण याची अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे आपलं वाटण झालेलं आहे. हे अगदी असं बारीक वाटून घ्या. गॅसवर आपण पातेली गरम करत ठेवली आहे. त्यात आपण आता 2 मोठे चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की आपण जो अर्धा कांदा ठेवलाय तो आपण त्याच्यात परतून घेऊया. याला छान जरा गुलाबी रंगापर्यंत परतून घेऊया. कांदा आता जरा मऊ व्हायला लागलेला आहे. आता यात आपण जो अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालूया. टोमॅटोला छान नरम करून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो पण आता मऊ व्हायला लागलेला आहे. आता यात आपण जे वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे. छान परतून घेऊया. गॅस फुलच आहे. गॅस फुल असतानाच आपल्याला हे छान परतून घ्यायचंय. हे 1 मिनिटभर आपण छान परतून घेऊया. 1 मिनिटभर आपण छान परतून घेतले. आता यात आपण पाणी घालायचंय. चवीनुसार त्याच्यात मीठ घालून घेऊया. आता आपण याला 1 मिनिटभर झाकण ठेवून देऊया, म्हणजे त्याला उकळी येईल. एक 2 मिनिटं झालेली आहेत. आपण आता बघूया. माशाचा रस्सा तर आपला तयार झालाय, पण माशाची फोडीचा फील येण्यासाठी आपण टोमॅटोचे फोडी अशा मोठ्या करून घालणार आहोत. ह्या फोडी घालून अजून एक 2-3 मिनिटं त्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता आपण गॅस मीडियम फ्लेमवर करायचा आहे आणि त्याला छान उकळी यायला द्यायची. आपली फुटी कढी उकळतीये. आत्तापुरता आपण टोमॅटोवर भागूयात, पण लवकरच म्हणजे श्रावण संपला की आपण माशांचा सदर चालू करूया. माशांचे नवनवीन पदार्थ आपण चाखायचे आहेत. त्याकरता माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. 3 मिनिटाची वाफ त्याने छान घेतली आहे आणि आता ही आपली फुटीची कढी तयार आहे. आपण याला थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि आपली फुटीची कढी सर्व करायला तयार आहे.
आपली फुटी कढी करून झालेली आहे. तुम्ही ती नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.